हॅलो ऑफिसर्स, आज हा माझ्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि आपण भारतीय राज्यव्यवस्था मेनली लक्ष्मीकांत बुकमधनं मराठीतून कवर करणार आहोत. काही विद्यार्थ्यांना इंग्रजी समजण्यास प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपण आज सर्व गोष्टी मराठीमध्ये कवर करूया. तर पहिला चॅप्टर आहे आपला भारतीय राज्यव्यवस्थामध्ये. पहिले प्रकरण आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी, म्हणजेच हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड. तर आपल्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये मुख्यत्वे करून जसे की काही कायदे बघायचे आहेत. त्या कायद्यांमधून आपल्याला एक आयडिया येऊन जाईल की ब्रिटिशांच्या काळामध्ये पॉलिटीचं इव्होल्युशन कसं होत गेलं, म्हणजे राज्यव्यवस्था कशी बनत गेली, राज्यव्यवस्थेमध्ये काय बदल झाले, इंग्रजांची राज्यव्यवस्था भारतात आल्यानंतर कशी होती, ह्या गोष्टी आपल्याला कळण्यासाठी आपण कायदे घेणं आवश्यक आहे. चला तर सर्वात पहिल्यांदा आपण रेग्युलेटिंग कायदा 1773चा पाहूया. तर हा कायदा ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण आणण्याचा पहिला प्रयत्न होता. हा कायदा महत्त्वाचा आहे कारण हा पहिलाच प्रयत्न होता ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण आणण्याचा. पहिल्यांदाच ईस्ट इंडिया कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कामांची दखल घेतल्या गेली. भारतात मध्यवर्ती प्रशासनाची पायाभरणीसुद्धा या कायद्यानेच झाली. बेंगॉलचे गव्हर्नर हे यापुढे आता गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल झाले. तर हे महत्त्वाचा मुद्दा आहे कारण यावर तुम्हाला क्वेश्चन डायरेक्टली विचारू शकतात एक्झाममध्ये. तर पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरेन हेस्टिंग्स होता. हे पण आपण लक्षात ठेवा. पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरेन हेस्टिंग्स होता. तर या गव्हर्नर जनरलला 4 सदस्यांची कार्यकारी परिषद म्हणजेच एक्झिक्युटिव्ह काउन्सिल त्याला मदत करण्यासाठी नेमल्या गेली. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, बॉम्बे आणि मद्रास ह्या प्रेसिडेन्सीज होत्या. प्रेसिडेन्सीज म्हणजे आपण असं म्हणू शकता की राज्ये. त्या काळी जे स्टेट्स होते इंडियामध्ये त्यांना प्रेसिडेन्सीज असे म्हणल्या जायचे. तर बॉम्बे आणि मद्रास प्रेसिडेन्सीज या बंगाल गव्हर्नर जनरलला दुय्यम झाल्या, म्हणजे सबऑर्डिनेट झाल्या. म्हणजे त्यांचे जे काही अधिकार होते ते आता डायरेक्टली गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉलच्या अखत्यारीमध्ये आले. तर अजून काही महत्त्वाचे मुद्दे ह्या रेग्युलेटिंग ॲक्ट 1773 असे सांगता येतील की कलकत्ता येथे सुप्रीम कोर्टची स्थापना करण्याची तरतूद या कायद्यामध्ये होती. तसेच खाजगी व्यापारास तसेच बक्षिसे आणि लाच घेण्यास या कायद्याने मनाई केली होती. आता हे ईस्ट इंडिया कंपनीचे जे ऑफिसर्स होते ते खूप लाच आणि बक्षिसे घेण्यामध्ये गुंतले होते. त्यामुळे त्याचा वाईट परिणाम कंपनीच्या कारभारावर होत होता. त्यामुळे या कायद्याद्वारे खाजगी व्यापारास आणि बक्षिसे घेण्यास बंदी घालण्यात आली. तरी कलकत्ता त्याचे सुप्रीम कोर्ट स्थापन झाले. त्यामध्ये एक चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे सरन्यायाधीश आणि 3 अदर जजेस म्हणजे एक सरन्यायाधीश आणि 3 न्यायाधीश अशी तरतूद होती. तर आता करंटली जर पाहिलं तर हा कायदा अमेंडमेंट झालेली आहे यामध्ये आणि सरन्यायाधीश पकडून आता आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयात 34 न्यायाधीश आहेत सरन्यायाधीश पकडून. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. हा चालू घडामोडीचा मुद्दा आहे. पहिला ब्रिटिश सरकारचे EIC-वरील नियंत्रण मजबूत झाले. या कायद्यामुळे ब्रिटिश सरकारचे ईस्ट इंडिया कंपनीवरील नियंत्रण मजबूत झाले. कसे मजबूत झाले बरं? EICची गव्हर्निंग बॉडी, कारभार करणारी एक बॉडी होती, तिला म्हणायचे कोर्ट ऑफ डायरेक्टर्स. तर आता कोर्ट ऑफ डायरेक्टर्सला महसूल, रेव्हेन्यू, नागरी, सिव्हिल आणि लष्करी मिलिटरी प्रकरणे याबाबतचा अहवाल ब्रिटिश सरकारला सादर करावा लागणार होता. त्यामुळे ब्रिटिश सरकारचे ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण मजबूत झाले. तर रेग्युलेटिंग ॲक्ट 1773च्या नंतर पुन्हा त्या कायद्यांमध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या
1773च्या ते दुरुस्त करण्यासाठी पिट्स इंडिया हा कायदा 1784मध्ये आणला. ब्रिटिश काळामध्ये ब्रिटिश सरकारने आणला. तर राजकीय प्रकरणे पाहण्यासाठी नवीन बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना झाली. हे खूपच महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही याची नोंद घ्यायलाच पाहिजे. कारण नवीन बॉडी बोर्ड ऑफ कंट्रोल याची इथे स्थापना झालेली आहे. बोर्ड ऑफ डायरेक्टर्स तर आपल्याला माहिती आहे, ईस्ट इंडिया कंपनीची गव्हर्निंग बॉडी. तर आता राजकीय प्रकरणे पाहण्यासाठी पॉलिटिकल अफेअर्सकडे लक्ष देण्यासाठी बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना झाली. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. तर आपण असं सुद्धा म्हणू शकतो की राजकीय आणि व्यावसायिक कामाचे वर्गीकरण झाले. तर राजकीय प्रकरणे आता कोण पाहणार, तर बोर्ड ऑफ कंट्रोल पाहणार. आणि कमर्शियल अफेअर्स म्हणजे व्यावसायिक प्रकरणे कोण पाहणार, तर कोर्ट ऑफ डायरेक्टर्स पाहणार. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवा की पिट्स इंडिया ॲक्ट थ्रू तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो की बोर्ड ऑफ कंट्रोलची स्थापना या ॲक्टद्वारे झालेली आहे. तर EIC ईस्ट इंडिया कंपनीच्या ज्या टेरिटरीज होत्या भारतामध्ये, आता ब्रिटिश सरकारच्या ताब्यातच समजले गेले. म्हणजे त्या ॲक्टमध्ये उल्लेख केला गेला की टेरिटरीज ऑफ ईस्ट इंडिया कंपनी नाउ विल बी कन्सिडर्ड ॲज पजेशन्स ऑफ ब्रिटिश गव्हर्नमेंट. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा की आता ज्या ईस्ट इंडिया कंपनीच्या टेरिटरीज होत्या त्या आता ब्रिटिश सरकारच्या ताब्यात आहेत, पजेशन्समध्ये आहेत असे समजल्या गेले. यावर अगोदरसुद्धा प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे महत्त्वाचं असल्यामुळे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पुढचा आपला कायदा आहे 1833चा संधी कायदा, म्हणजेच चार्टर ॲक्ट ऑफ 1833. तर ब्रिटिश इंडियाच्या केंद्रीकरणात हे शेवटचे पाऊल होते. सेंट्रलायझेशनमध्ये हे आपण म्हणू शकतो की शेवटचे पाऊल होते. कसं काय? कारण आपण पाहिलं होतं की 1773मध्येच मद्रास आणि बॉम्बे प्रेसिडेन्सी ह्या गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉलला सबऑर्डिनेट झाल्या होत्या. तर यामध्ये काय झालं, केंद्रीकरण कसं झालं, तर बॉम्बे आणि मद्रासच्या गव्हर्नर्सना कायदेविषयक म्हणजे लेजिस्लेटिव्ह अधिकारांपासून सुद्धा आता यापुढं वंचित केलं गेलं. काय, त्यामुळं हे लक्षात ठेवा. आणि पुन्हा ज्यावर तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे आणि आलेले आहेत सुद्धा, की गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल 1773ला जो झाला होता, आता गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया म्हणून त्याला म्हटलं जाईल. तर कोण होता गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया? लॉर्ड विल्यम बेंटिक हा पहिला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होता. 1828 ते 1835 या कालावधीमध्ये तो गव्हर्नर जनरल होता. ईस्ट इंडिया कंपनीला आता फक्त प्रशासकीय म्हणजेच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अधिकार राहिले होते. व्यावसायिक अधिकार ईस्ट इंडिया कंपनीचे संपले. झालं काय होतं, ॲक्च्युली 1813मध्ये जो चार्टर ॲक्ट आला होता त्याद्वारे ब्रिटिशांची ट्रेड म्हणजे व्यापार करण्याची मक्तेदारी भारतातील संपवण्यात आली होती. फक्त चहा आणि चायनामध्ये ट्रेड करण्याची परवानगी त्यांच्याकडे ईस्ट इंडिया कंपनीकडे शिल्लक होती. पण आता हे 1833च्या कायद्याने, संधी कायद्याने काय झालं की त्यांची चहा आणि चायनासोबत व्यापार करण्याची सुद्धा मक्तेदारी संपुष्टात आली. त्यामुळं आता ईस्ट इंडिया कंपनी फक्त प्रशासकीय बॉडी म्हणून शिल्लक राहिली. तर या 1833च्या संधी कायद्यामध्ये अजूनसुद्धा काही तरतुदी होत्या, त्या आपण पाहूया. आपण ही एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की अगोदर जेवढे पण काही कायदे आले, 1813चा संधी कायदा, 1784चा पिट्स इंडिया ॲक्ट, त्या कायद्याने तयार झालेले जे पुढचे कायदे होते त्यांना आपण रेग्युलेशन्स म्हणायचो. पण आता 1833च्या कायद्यानंतर आपण त्यांना ॲक्ट्स असं म्हणण्यास सुरुवात केली. आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या ज्या भारतातील टेरिटरीज होत्या, जो प्रदेश ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात होते भारतातील, ते आता ब्रिटिश क्राऊन राणीच्या विश्वासाने ईस्ट इंडिया कंपनी भारतात चालवत आहे असे या कायद्याद्वारे गृहीत धरले गेले. तर आपण पाहत आहोत काय झालेलं आहे की ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी हळूहळू संपत चालली आहे. आणि आपण पाहूया पुढे की त्याचा शेवट कधी होईल. पण इथून त्याची सुरुवात झाली आहे की त्याचे
व्यापाराविषयक सर्व अधिकार इथे 1830मध्ये संपून गेले आहेत. 1813मध्ये फक्त चहा आणि चायनासोबत व्यापार करण्याचे अधिकार राहिले होते. अजून एक महत्त्वाची गोष्ट या कायद्यामध्ये आपल्याला सांगता येईल की सिव्हिल सर्व्हिसेस, तर सिव्हिल सर्व्हिसेससाठी ओपन कॉम्पिटिशन, खुली स्पर्धा करण्याचे प्रयत्न या कायद्याने करण्याचे प्रस्तावित होते. पण कोर्ट ऑफ डायरेक्टर्स, जी की ईस्ट इंडिया कंपनीची गव्हर्निंग बॉडी होती, तर कोर्ट ऑफ डायरेक्टर्सचा विरोध असल्यामुळे ते प्रोव्हिजन अंमलात येऊ शकलं नाही. हे लक्षात ठेवा. आपण तुम्हाला विचारू शकता की असा एक स्टेटमेंट देऊ शकतात की सिव्हिल सर्व्हिसेससाठी ओपन कॉम्पिटिशन स्पर्धा करण्याचे तरतूद 1833च्या कायद्यामध्ये होती, किंवा असं पण विचारू शकता की नागरी सेवेबद्दल खुली स्पर्धा आयोजित करण्याचे 1833च्या कायद्याने सिव्हिल सर्व्हिससाठी खुली स्पर्धा आयोजित केली, असं तुम्हाला मिसलीड करण्यासाठी प्रश्न स्टेटमेंट येऊ शकतो. त्यामुळे आपण लक्षात ठेवा. तर आता पुढं आपण 1833 नंतर 1853चा संधी कायदा पाहूया. तर याने काय केलं गेलं, हा शेवटचा संधी कायदा होता, हे लक्षात ठेवा. आणि गव्हर्नर जनरलच्या परिषदेचे कार्यकारी आणि कायदेशीर कार्य वेगळी झाली. गव्हर्नर जनरलची जी काउन्सिल होती तिचे आता एक्झिक्युटिव्ह आणि लेजिस्लेटिव्ह कामे वेगळी केल्या गेली. हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण हा पॉईंट येण्याची शक्यता आहे. सिव्हिल सर्व्हिसेससाठी खुली स्पर्धा, तर सिव्हिल सर्व्हिसेससाठी खुली स्पर्धा येथे झालं, अंमलात आणलं गेलं. 33ला प्रस्तावित होतं, पण कोर्ट ऑफ डायरेक्टर्सचा विरोध होता, त्यामुळे नाही आलं. पण 1853मध्ये सिव्हिल सर्व्हिसेससाठी खुली स्पर्धा झाली. तसेच 6 नवीन सदस्यांची लेजिस्लेटिव्ह काउन्सिलर्स म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर हे कशासाठी केल्या गेली, तर गव्हर्नर जनरलची वेगळी कायदेशीर परिषद स्थापन झाली, त्यामुळे ज्यामध्ये 6 सदस्य होते लेजिस्लेटिव्ह काउन्सिलर्स. तर तिलाच इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल किंवा सेंट्रल लेजिस्लेटिव्ह काउन्सिल असे म्हटले गेले. तर या सेंट्रल लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये जी कामे व्हायची ती ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जशी व्हायची ना, त्याच प्रोसिजरनुसार व्हायची. त्यामुळंच हिला मिनी पार्लमेंटसुद्धा म्हणायचं. त्यामुळं हे महत्त्वाचं आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा की इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल स्थापन झाली या ॲक्टद्वारे 1853च्या. तर सिव्हिल सर्व्हिसेसला आपण बघितलं खुली स्पर्धा झाली, तर खुली स्पर्धा झाली, पण नंतर ती अंमलात कधी आलं, तर त्यासाठी एक कमिटी बसवली गेली, मॅकॉले कमिटी. तर मॅकॉले कमिटी 1854मध्ये बसवल्या गेली. तर तुम्हाला सरळ स्टेटमेंट असं होतं की मॅकॉले कमिटी या संदर्भात होती. तुम्हाला मिसलीड करण्यासाठी मॅकॉले कमिटी दुष्काळाची पाहणी करण्यासाठी योजली होती, मॅकॉले कमिटी लष्करी संदर्भात होती, किंवा मॅकॉले कमिटी ही नागरी सेवेसाठी होती, सिव्हिल सर्व्हिसेससाठी होती. तर तुम्ही लक्षात ठेवा की 1854मध्ये मॅकॉले कमिटी ही नागरी सेवेसाठी अपॉइंट केली होती. तर ह्या कायद्याद्वारे पहिल्यांदाच, जेव्हा काही पहिल्यांदा शेवटी वगैरे गोष्टी असतात ना, तेव्हा आपण लक्षात ठेवायला पाहिजे. पहिल्यांदाच सेंट्रल किंवा इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये स्थानिकांना प्रतिनिधित्व येथे देण्यात आले. स्थानिक म्हणजे कोण, लोकल्स म्हणजे कोण, इंडियन्स. ठीक आहे. तर मद्रास, बॉम्बे आणि बेंगॉल आणि आग्राच्या प्रांतीय सरकारांनी 4 सदस्य नियुक्त करण्याचे ठरवले गेले. कोण कोण होतं, बेंगॉल, मद्रास, बॉम्बे आणि आग्रा या 4 प्रेसिडेन्सीजचे प्रांतीय सरकार म्हणजे प्रोव्हिन्शियल गव्हर्नमेंट 4 सदस्य नियुक्त करणार. कितीपैकी, 6 पैकी. ठीक आहे. आता आपण 1858, 1909, 1919 आणि 1935 तसेच 1947 हे कायदे आपण आता पुढील पार्टमध्ये पाहूया. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला कंटेंट कसा वाटतो, समजतं आहे की नाही, अजून काय तुम्हाला जास्त कंटेंट किंवा शिकवण्यामध्ये काही कमी जास्त होतं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सजेस्ट करू शकता. आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जे मला पण काही मोटिवेशन मिळत राहील पुढे व्हिडिओज टाकण्यासाठी. काही चुका असतील तर निदर्शनास आणून द्या, तुम्ही कमेंट करू शकता आणि मला सांगू शकता. मी जसा मला वेळ मिळेल तसं तुम्हाला त्याचे उत्तर देईल. आणि अजून काही जर ॲड करायचं असेल तर ते सुद्धा सुचवा. चला मग भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. ऑल द बेस्ट.